गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. ही गोष्ट मला माझ्या चुलत काकाने सांगितली होती. ती मला त्यांनी जशी सांगितली तशीच मी आज तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावेळी मी फार लहान होतो, साधारण 12-13 वर्षांचा. आमची परिस्थिती त्यावेळी फारच हलाखीची होती. पण तेव्हाच माझ्या वडिलांना दुसऱ्या एका गावात काही वर्षांसाठी शेती आणि फळझाडांच्या राखणीचं काम मिळालं. त्याने आमचं आयुष्यच बदलून जाणार होतं. त्यात आनंदाची गोष्ट ही होती की जितके दिवस आम्हाला तिथे काम करायचं होतं तितके दिवस आम्हाला तिथलं एक चिऱ्यांनी बांधलेलं भक्कम घर राहण्यासाठी मिळणार होतं. त्यावेळी आम्हाला त्या घराबद्दल, त्या घरामागची गोष्ट काहीच सांगण्यात आली नव्हती. आम्हीही मूर्खासारखं ते घर फुकटात राहायला मिळते म्हणून त्यावेळी काहीच चौकशी केली नव्हती. पण ते घर एक घर नसून काळ्या जादू करण्यासाठी वापरलं जाणारं एक ठिकाण होतं. कदाचित ते घर फार पूर्वी कत्तलखान्यासारख्या प्रकारासाठी वापरलं जात होतं आणि नंतरच्या काळात तिथे तांत्रिक मांत्रिक अमावस्या पौर्णिमेला तंत्रविद्या करायला येत. पण याहीपेक्षा भयानक हे होतं की तिथे बळी दिला जात असे. आम्ही जेव्हा सर्वात आधी तिथे प्रवेश केला तेव्हा आम्हाला तिथे असं दिसलं की ते घर हे 1-2 खोल्यांचं इतर घरांसारखं घर नव्हतं, तर ते संपूर्ण एकाच खोलीचं लांबलचक घर होतं, जणू एखादा गोठाच असावा. आम्हाला त्यावेळी तर कसलाच संशय किंवा तिथे काही विचित्र असं जाणवलं नाही. माझे आई वडील दिवसभर काम करायला बाहेरच असायचे. माझा देखील बराच वेळ शाळेत आणि मग शेतात जात असल्याने घरात तसा आमचा वावर कमीच असायचा. पण एके संध्याकाळी मी आणि माझे वडील घराबाहेर असेच बसून होतो. माझे वडील विडी ओढत काहीतरी गाणं गुणगुणत होते. बाहेर छोटासा बल्ब पेटत ठेवला होता. तोही केवळ नावापुरताच होता. त्याचा प्रकाश इतका कमी होता की काही फुटांवरचंही तिथे मुश्किलीने दिसत होतं. तेव्हाच त्यांना कसला तरी आवाज आला. त्यांनी त्यांचं गाणं गुणगुणणं तिथेच थांबवलं. ते इथे तिथे पाहून आवाजाचा अंदाज घेत होते. आसपासचा परिसर हा जंगल सदृश्य होता. जवळपास तशी लोकवस्तीही नव्हती. अशा परिसरात जंगली प्राण्यांचा वावर हा खूप होता, म्हणून वडील जरा काळजीत होते. पण त्यांनी आवाजाचा नीट अंदाज घेतल्यावर त्यांना असं जाणवलं की तो आवाज स्पष्टपणे चालण्याचा येत होता. तोही कोणाच्या तरी नाजूक मानवी पावलांचा तिथल्या पालापाचोळ्यात चालल्यासारखा. ते जे कोणी होतं ते आता मुद्दामून त्यांच्या आसपासच धावत होतं आणि हा धावण्याचा आवाज आता मला देखील ऐकू येत होता. अचानकच तो आवाज यायचा पूर्ण बंद झाला. आवाज शेवटचा जिथून आला होता माझे वडील त्याच दिशेने अंधारात पाहत होते. तो अंधारही तिथे कोणाचा तरी चेहरा असल्याचा उगाचच भयानक भास बनवत होता. त्या अंधारात पाहत असतानाच तिथून एक मुलगा बाहेर आला. बल्बचा उजेड कमी असल्याने आम्हाला त्याची फक्त काळपट आकृती दिसली, जी थेट आमच्या घरात शिरली. माझे वडील आरडाओरडा करत सरळ घरात आले. त्यांनी घरातील कोपऱ्या शोधला, पण आम्ही पाहिलेला तो मुलगा आम्हाला घरात कुठेच सापडला नाही. त्या घरात आम्हाला नंतरही असे अनेक भास झाले, पण हा अनुभव फार भयानक होता. आम्हाला काही दिवसानंतर त्या घरामागची गोष्ट कळली. घरात शुद्धी वगैरे करण्यासाठी तेव्हा आमच्याकडे तितके पैसे नव्हते, म्हणून आम्ही त्यांच्याच शेतावरच्या घरात शिफ्ट झालो. आज इतकी वर्षे झाली, पण ते घर अजूनही तिथे तसंच एक प्रकारचं खंडर बनून पडलं आहे. त्या घराची दारं, खिडक्या, छप्पर सगळं काही कोसळून गेलं आहे. पण लोक आजही त्या घरापासून 2 हात लांबच राहणं पसंत करतात. अनेकांचं असं म्हणणं आहे की आजही त्या घरातून रात्रीच्या वेळी एखाद्या लहान मुलाच्या वेदनेने ओरडण्याचा आवाज त्यांना येतो. आमचा फार पूर्वीपासूनचा एक वाडा आहे. आम्ही सगळेच जण त्याला आजीचा वाडा म्हणतो, कारण माझ्या आईच्या आजीने तो बऱ्याच कष्टाने मेहनतीने बांधला होता. आम्हाला लहानपणापासूनच त्या वाड्याबद्दल एक प्रकारचं आकर्षण होतं, खास करून त्या वाड्यात असलेल्या त्या एका पॅसेजबद्दल. त्या वाड्यात एक असा पॅसेज किंवा मोकळा भाग आहे जिथे रात्रीचाच नाही तर दिवसाही काळाकुट्ट अंधार असतो. त्या पॅसेजच्या शेवटाला एक छोट्या खोली सदृश गूढ अशी जागाही होती. ती खोली आणि ती मोकळी जागा
तिथे रात्रीचाच नाही तर दिवसाही वाड्यात येणारा प्रकाश काही कारणाने तिथे पोहोचत नसे. त्यामुळे तिथून जाताना आपणच एक प्रकारची मनात भीती वाटायची. मी स्वतः ती भीती अनेकदा अनुभवली आहे. खरं तर त्या अंधाऱ्या भागात पाहण्याचीही माझी हिंमत होत नसे. त्या अंधारात पाहत राहिलो आणि तिथून खरंच कोणी बाहेर आलं तर. मी हे माझ्या घरच्यांनाही अनेकदा बोलून दाखवलं होतं. तेव्हा तिथे राहणारा माझा मामा सांगू लागला की ती जी खोली सदृश्य जागा आहे तिथे खरं तर आजी आजोबांसाठी त्यांनी टॉयलेट बांधला होता. पण आजी आजोबाही तिथे जायला घाबरायचे. त्यांना असं वाटायचं की तिथे आपल्यापेक्षा अजूनही कोणीतरी फार पूर्वीपासून एखादे पूर्वज आहेत, ज्यांना त्या जागेविषयीची, त्या कोपऱ्याविषयीची ओढ आहे. म्हणून मग त्यांनी तिथला टॉयलेट तोडून तो दुसरीकडे शिफ्ट केला. म्हणजे त्या पॅसेजमध्ये वाटणारी भीती ही काही आजची नव्हती, ती फार पूर्वीपासूनची होती. आम्ही त्यानंतरही अनेकदा तिथे राहायला गेलो. आम्ही असेच एकदा तिथे राहायला गेलो असताना माझ्या छोट्या बहिणीला रात्रीच्या वेळी एक म्हातारी वर भिंतीच्या छताला एखाद्या पालीसारखी चिकटलेली दिसली. ती तेव्हा इतकी घाबरली होती की तिने तेव्हा घर अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. ती खूप रडत होती. आम्ही सगळेच तिची समजूत काढत होतो. सगळं शांत झाल्यावर मात्र आम्हाला मामा सांगू लागला की हा अनुभव त्यांनाही अनेकदा आला होता. त्या घरात त्याने अनेकदा एका म्हातारीला तिथे वावरताना पाहिलं होतं. एवढंच नाही तर ती म्हातारी धावत येऊन तिथल्या एका भिंतीत घुसायची. नंतर आम्ही घरात काही बदल केले. आम्हाला ती म्हातारी ज्या भिंतीत जाताना दिसायची, आम्ही त्याच भिंतीला एक दरवाजा काढला, जेणेकरून त्या शक्तीचा प्रभाव कमी होईल. एके दिवशी मी माझ्या मामासोबत त्या वाड्यात वर माळ्यावर गेलो. मामा मला तिथला माळा दाखवत होता. पण मी तिथे गेल्यावर पूर्ण वेळ माझ्या मानेवर कोणाच्या तरी नखांचा, बोटांचा मला स्पर्श होत होता. त्यामुळे अनेकदा माझ्या मानेवरचे केस शहारा आल्यासारखे उभे राहत होते. मी तिथे फिरत असताना मला अनेकदा तो अनुभव आला. जणू कोणीतरी मुद्दामून मला पाठी बघायला भाग पाडत होतं. मी कसा तरी काहीतरी कारण सांगून तिथून निसटलो. तेव्हा माझी बहीण मला सांगू लागली की ज्यावेळी तू वर गेलेलास तेव्हा ती आजीच्या म्हणजेच आईच्या आजीच्या खोलीत होती. तेव्हा तिथे तिलाही तिच्याकडे कोणीतरी पाहत असल्यासारखा भास झाला होता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.